ही अभिनेत्री एक स्ट्रॉंग लेडी आणि सिंगल वुमन म्हणून ओळखली जाते. म्हणाला तिने वयाची 60 ओलांडली आहे, पण आजही ती तितकीच बोल्ड बिंधास आहे. आम्ही कोणाबद्दल बोलतोय ते एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेलच. होय, अभिनेत्री नीना गुप्ता यांच्याबद्दल आम्ही बोलतोय. एकेकाळी नीना गुप्ता यांनी लग्न न करता आई बनण्याचा धाडसी निर्णय घेतला होता. या निर्णयाचे अनेक बरे वाईट परिणाम त्यांना भोगावे लागले, पण नीना यांनी या परिणामांची चिंता न करता स्वतःचं आयुष्य स्वतःच्या अटींवर जगल्या. आजही त्या तितक्याच बिंदास आयुष्य जगतात. तर आता या बिंदास अभिनेत्रीने सोशल मीडियावर एक बिंदास व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओत नीना गुप्ता महिलांच्या अधिकाराबद्दल बोलतात. नीना या व्हिडिओत म्हणतात की बायकांना कधी गॅस होऊ शकत नाही, त्यांना कधी ऍसिडिटी होऊ शकत नाही, त्या ढेकर देऊ शकत नाहीत. अनेकदा महिलांना शिळं अन्न खावं लागतं, त्यामुळे त्यांच्या पोटात दुखतं, मात्र तरी देखील त्या खुलेपणाने बोलत नाहीत. या व अशा मुद्द्यांवर त्यांनी काही प्रश्न उपस्थित केलेत. महिलांना गॅस होत नाही, त्यांना अपचन होत नाही, त्यांना ढेकर येत नाही का? सध्या लॉकडाऊन असल्यामुळे सगळे आपापल्या घरात आहेत. घरात महिला वेगवेगळ्या डिशेस बनवतात, अनेकदा अन्नसुद्धा जास्त बनवलं जातं. साहजिकपणे कधी कधी जेवण शिल्लक राहतं. शिल्लक राहिलेलं शिळं अन्न महिला खातात, त्यामुळे त्यांना त्रास होतो. कधी कधी त्याही अधिक खातात. अशाच जर त्यांना गॅस झाला तर त्या फाट करू शकत नाहीत का? ढेकर देऊ शकत नाहीत का? महिलांना त्यांना वाटेल तशा बसू शकत नाहीत का? पुरुष त्यांना वाटेल तसे वागू शकतात, कधीही कुठे गॅस सोडू शकतात, तर मग महिलाच का लाजतात? त्यांनाच का गॅस सोडण्यासाठी एखादा कोपरा शोधावा लागतो? हा माझा एक सवाल आहे. महिलांनी असंच आयुष्य का जगावं हाही माझा सवाल आहे. तुर्तास सोशल मीडियावर नीना गुप्ता यांचा व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसतोय. अर्थात नेहमीप्रमाणे या व्हिडिओवरून लोक गटात विभागले गेलेत. अनेकांनी या व्हिडिओला पाठिंबा दिलाय, तर काहींनी यावरून नेहमीप्रमाणे नीना गुप्ता यांना ट्रोल केलंय. अर्थात नीना यांना यामुळे काहीच फरक पडत नाही. स्वतःचे विचार असे बेधडक मांडायलाही हिंमत लागते हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय. तो आजकल लॉकडाउन है, तो लॉकडाउन में ज़्यादा भी खाना खाया जाता है. बच्चों के लिए बनाया, बचा वो भी खा लिया, कुछ स्पेशल बनाया, और तो कुछ है नहीं अब करने को खाना पीना. तो ऐसे में ना यू फार्ट ऑल्सो, है ना, हिंदी में बोलो तो सबको बुरा लगेगा. तो वाई कांट वुमेन फार्ट? वाई कांट दे बर्प? वाई कांट दे सिट हाउएवर दे वांट टू सिट? ऐसा लगता है कि आदमियों का ही अधिकार है. नहीं, हमारा औरतों का भी अधिकार है, किसी का भी अधिकार है. अधिकार भी गलत वर्ड है, मतलब इफ यू वांट टू टेक आउट दैट गैस, व्हाट्स द बिग डील? आदमी लोग तो धड़ल्ले से खुलेआम करते हैं, औरतें बेचारी रोक रोक के कोने कोने में जाके क्यों, व्हाई? ये मेरा क्वेश्चन है. डू इट. और क्या करोगे आप? अपने शरीर को तकलीफ क्यों देनी है? सही कह रहे हो ना मैं? थैंक यू.